निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। ठाकरे बंधू एकत्र आल्यानं सरकारला हिंदी सक्तीचा GR रद्द करावा लागला असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी सांगितलं आहे। ठाकरे बंधू एकत्र आल्याने या ठिकाणी मराठी भाषेचा मुद्दा पुन्हा एकदा मजबूत होताना या ठिकाणी दिसून येतोय। कारण कालच आपण बघितलात की 5 तारीखला दोन्ही ठाकरे बंधू सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय राज ठाकरे हे एकत्र आल्यानंतर आणि त्यांना मिळणारा संपूर्ण मराठी बांधवातून कलाकार असतील, साहित्यिक असतील आणि मराठी प्रेमी असतील यांचा पाठिंबा बघितल्यानंतर आज सरकारवर तो GR रद्द करण्याची नामुष्की या ठिकाणी आलेली आहे। यातच ही दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आल्यानंतर एक महाराष्ट्राची ताकद काय आहे ही यातून या ठिकाणी निश्चितपणे दिसून आली आणि त्यामुळे उद्या जो विजयी मेळावा होणार आहे या विजयी मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही सुद्धा मालवणामध्ये तशाच पद्धतीचा जल्लोष फटाक्यांची आतषबाजी करून असेल या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत। त्यामुळे ही एक विजयाची नांदी ही मराठी माणसाची आहे आणि प्रत्येक मराठी माणसाला वाटत होतं की या ठिकाणी हिंदी भाषेची सक्ती या ठिकाणी झाली नाही पाहिजे आणि तेच काम या ठिकाणी आताच्या सरकारला करण्यासाठी या दोन्ही बंधूंनी भाग पाडलं आणि सर्व मराठी जनतेचे या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आभार व्यक्त करतो। कोकण पट्ट्यामध्ये पाहायला गेलात तर भरतशेठ गोगावले, माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांनी वक्तव्य केलंय की या ठिकाणी सन्माननीय निलेशजी राणे, नितेशजी राणे यांचे पितृतुल्य पिता वडील सन्माननीय या रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार राणे साहेब यांच्याबद्दल चुकीचे गौरवोद्गार त्यांनी काढलेत की या ठिकाणी सन्माननीय राणे साहेबांना यश प्राप्त करताना त्यांना खुनी म्हटलं गेलं। त्यांनी या ठिकाणी यश प्राप्त करताना कुठलीही लाजबिडा ठेवली नाही अशा पद्धतीचं वक्तव्य म्हटलं गेलं। काही महिन्यापूर्वी तुम्ही विधानसभेपूर्वी पाहिलं की भास्कर शेठ जाधवांनी वक्तव्य केल्यानंतर या ठिकाणी गुहागरमध्ये जाऊन त्या ठिकाणी निलेश राणेंनी आकाट तांडव केला होता, त्यांच्या विरोधात गरळ ओकली होती। परंतु आज भरतशेठ गोगावलेंनी या ठिकाणी अशा पद्धतीचे भाष्य केल्यानंतर आज निलेश राणे गप्प का? आज सन्माननीय नितेशजी राणे गप्प का? आता त्यांना पितृप्रेम आठवत नाही का? आता त्यांना वडिलांचा झालेला अपमान आणि वडिलांबद्दल काढलेले अपमानात्मक शब्द यासाठी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार या ठिकाणी कोणती भूमिका मांडणार आहेत की आताही त्या रायगडमध्ये जाऊन त्या ठिकाणी भरतशेठ गोगावलेंच्या विरोधात ते आपले दंड ठोपटताना दिसणार आहेत का? हा सवाल या ठिकाणी सन्माननीय निलेश राणे यांना आमचा आहे। कारण आज नारायण राणेंना खुनी म्हटल्यानंतर या ठिकाणी त्यांचं रक्त खवळताना आम्हाला या ठिकाणी दिसलेलं नाही, फक्त कार्यकर्त्यांच्या स्टेटमेंट या ठिकाणी देण्यात आल्या। परंतु खरं तर वडिलांबद्दलचं प्रेम निवडणुकीपूर्वी वेगळं होतं का आणि आमदार बनल्यानंतर त्यांच्याच पक्षाच्या आमदाराने त्यांना खुनी म्हटल्यानंतर त्यांचं प्रेम वेगळं झालंय का? हा सवाल आमचा या ठिकाणी सन्माननीय या कुडाळ मालवण मतदारसंघात हे आमदार झाल्यानंतर त्यांचं पितृप्रेम कमी झालं का? हा सवाल आमचा सन्माननीय निलेश राणे यांना आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।